राईट. सो वी विल मूव्ह फॉरवर्ड नाव. आता आपण पाहिलं टेस्ट ऑफ रिझनेबल क्लासिफिकेशन. आता त्याचं बेसिस बघूया, कोणत्या बेसिसवर होतं. आता हे 6 बेसिस आहेत. जॉग्राफिकल बेसिस आहे, क्लासिफिकेशन इन फेवर ऑफ द स्टेट्स आहे, टॅक्स लॉज आहे, स्पेशल कोर्ट्स अँड स्पेशल प्रोसिजर्स आहेत, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह डिस्क्रिशन आहे, सिंगल पर्सन लॉ आहे. या सगळ्या याच्यामध्ये जॉग्राफिकल बेसिस मध्ये सुद्धा विदिन द टेरिटरी ऑफ इंडिया, जे मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं होतं, द वर्ड्स विदिन द टेरिटरी ऑफ इंडिया used in Article 14 do not mean that there must be a uniform law throughout the country. आणि म्हणून आपल्याकडे काही लॉ कुठे अप्लिकेबल आहे, काही लॉ कुठे अप्लिकेबल नाहीये. म्हणजे जसं त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं की प्रत्येक कायद्याच्या पुस्तकामध्ये पहिला सेक्शन जो होता, त्या सेक्शन मध्ये लिहिलं असतं दिस ऍक्ट इज अप्लिकेबल टू होल ऑफ इंडिया एक्सेप्ट जम्मू अँड काश्मीर. पहिले जम्मू अँड काश्मीरला जॉग्राफिकल रिझन मुळे आणि इतर काही कारणांमुळे आपला लॉ त्यांच्याकडे अप्लिकेबल नव्हता ऍज इट इज. सो uniform law throughout the country is not possible. A law may be applicable to one state, cannot be applicable to another state as well. A state may be divided into several geographical regions and the law may be applicable to one and not to the other depending on the particular circumstances. एका स्टेट मध्ये 2 जॉग्राफिकल रिजन असे काही वेगळ्या प्रकारचे येत असतील तर तशा वेळेस तिथे 2 वेगवेगळे कायदे, एका रिजनला एक कायदा, दुसऱ्या रिजनला दुसरा कायदा असा होऊ शकतो. म्हणून कृष्णा सिंग वर्सेस स्टेट ऑफ राजस्थान AIR 1955, सुप्रीम कोर्ट 795, द व्हॅलिडिटी ऑफ मारवाड लँड रेव्हेन्यू ऍक्ट 1949 was challenged on the ground that it is applied only to Marwar portion of the state of Rajasthan and not to whole of the state of Rajasthan. But here Supreme Court has held that the law not to be violative of Article 14 and it is said that the particular condition of Marwar portion of the state requires a special law to be get applied there. काही एरियामध्ये काही स्पेशल लॉ अप्लाय करायची गरज आहे तर त्याच ठिकाणी स्पेशल लॉ अप्लाय केला जातो, अदरवाइज नाही. Similarly, fixation of different dates of holding elections in different constituencies according to the various exigencies prevailing in the locality in which the constituency was situated was held not violative of Article 14. पॉसिबल नाही एकाच दिवशी पूर्ण भारतामध्ये एक वेळेसच इलेक्शन एकाच तारखेला घेणार, पॉसिबल नाहीये. यंत्रणेचं काम राहतं आणि जॉग्राफिकल एरियामध्ये त्या एरियामध्ये तशा पद्धतीने पोहोचण्यासाठी रिक्वायरमेंट फुलफिल होते का नाही होते, आणि म्हणून वेगवेगळ्या तारखेला जे झालेले आहेत इलेक्शन तर ते व्हायोलेटिव्ह नाहीयेत आणि म्हणून जॉग्राफिकल बेसिसचा विचार केला जातो. सेकंड, classification in favor of state. Before going to that, if you have followed, please type followed in the chat box. समजलं काय geographical reason? Great. बढ़िया. Second is classification in favor of state. आता लॉ तयार करण्यात आला आहे. लॉ स्टेटच्या फेवर मध्ये ठेवू शकतो, जसं मोनोपोली रिस्ट्रिक्टिव्ह ट्रेड प्रॅक्टिसेस ऍक्ट आहे. स्टेट काही मॅटर्स मध्ये स्वतःची मोनोपोली करू शकतो आणि अशी मोनोपोली केली तर ती क्लासिफिकेशन इन फेवर ऑफ स्टेट आहे. काही ट्रेड आहेत जिथे फक्त गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच काम करते किंवा एखादं पर्टिक्युलर स्टेटच काम करते, कारण ती व्याप्ती किंवा ती प्राप्ती तिथंच होऊ शकते, त्याच्याशिवाय दुसरीकडे कुठे नाही. कारण तो जॉग्राफिकल बेसिस पण तिथे अटॅच होतो की त्या जॉग्राफिकल एरियामध्ये सपोज फॉर एक्झाम्पल लेड आहे किंवा प्लॅटिनम आहे किंवा गोल्ड आहे किंवा सिल्वर आहे किंवा तुमचं कॉपर आहे किंवा हिरे मोती आहेत. तर मोती कुठे भेटतील? त्याच ठिकाणी भेटतील जिथं त्याचं एरिया ठेवलेला आहे. जिथं लेड वगैरे जे भेटते, खनिज पदार्थ जिथं भेटतात, ते खनिज पदार्थ तिथेच काढावे लागतील, ते सगळीकडे काढू नाही शकत. आणि म्हणून मायनिंग त्याच ठिकाणी होते. माइन्स वगैरे जे लावले जातात, कोल आहे, कोल माइन कुठे लावले जाते? जिथं कोल आहे तिथं लावले जाते. आणि स्टेट तशा ठिकाणी असा लॉ तयार करतो. सो स्टेट इज मेकिंग such kind of classification. It may be possible that it is in the favor of the state. So that is why here there are certain cases which we will be able to see in this particular classification in the favor of the state. So the state as a person constitute a different class as compared with the private citizen. It means that the term person in Article 14 does not include state. Article 14 मध्ये
पर्सनच्या डेफिनेशन मध्ये स्टेट हा शब्द येत नाही. Therefore, a classification which treats the state differently from person may not be violative of the rule of equal protection of law. आता आर्टिकल 14 मध्ये स्टेटला पर्सन म्हणलेलं नाहीये. मग आपल्याकडे कॉर्पोरेट जगत जे आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या फॅक्टरीज आहेत, इंडस्ट्रीज आहेत, काही कॉर्पोरेशन्स आहेत, हे सगळे स्टेटमध्ये येतात. मग ते स्टेटमध्ये येतात तर ते वेगळे झाले का? पण ते पर्सन मध्ये पण येतात, आर्टिफिशियल पर्सन. So the definition of person is very much big one, and here it has been clarified that state as a person constitute a different class as compared with the private citizens. So article 14 is applicable on natural person. So it means that the term person in article 14 does not include state, and therefore a classification which treats the state differently from person may not be violative of rule of equal protection of law. जे लॉज आपल्याला अप्लिकेबल आहेत ते स्टेटला अप्लिकेबल कसे राहतील? कारण बनवणारा स्टेट आहे. सो इन अदर वर्ड्स, डिस्क्रिमिनेशन बाय द स्टेट इन इट्स ओन फेवर इज अलाउड. काही काही केसेस मध्ये डिस्क्रिमिनेशन स्वतःवर करणं अलाउड ठेवलेलं आहे त्यांनी, आणि डिस्क्रिमिनेशन दुसऱ्यांसाठी सुद्धा करणं हे पण अलाउड केलेलं आहे. In Sagir Ahmed versus State of Uttar Pradesh, AIR 1955, Supreme Court 728, a monopoly created by the state in favor of in its own favor was held not violative of Article 14. कारण इथे जे आहे आर्टिकल 14 च्या हिशोबाने स्टेट हा पर्सन नाहीये, नॅचरल पर्सन्स आर पर्सन आहे. And that is why here monopoly created by the state in its own favor held not violative of Article 14. One another case is there, Babura versus Bombay Housing Board, AIR 1954, Supreme Court 153. A law which exempt the factories run by the government from operation but applied to other factories or local authority was held not to be discriminatory. आता गव्हर्नमेंटने काय केलं? ए लॉ विच एक्झम्प्ट द फॅक्टरी रन बाय गव्हर्नमेंट. आता एखादे काही प्रोडक्ट आहेत जे गव्हर्नमेंट स्वतः तयार करते, किंवा जसं अजून एक एक्झाम्पल घेऊ गव्हर्नमेंटशी रिलेटेड, इन्शुरन्स, किंवा आपण पोस्ट ऑफिसामध्ये एखादी सर्व्हिस घेतली, पोस्ट ऑफिस असते, तर पोस्ट ऑफिस एक गव्हर्नमेंटचं आहे, आणि दुसरं एखादं ऑफिस जे आहे, इन्शुरन्स जे ऑफिस आहे, तिथं आपल्याला सर्व्हिस टॅक्स, गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स चार्ज केला जातो. पण इथे पोस्ट ऑफिसामध्ये तुम्हाला एफडी करताना कुठलाही चार्ज लागत नाही. मग एफडी ही सर्व्हिसेस आहे, त्या सर्व्हिसेसला चार्ज नाही, पण इन्शुरन्सला चार्ज लावलेला आहे. याच्यावर कोणी दावा दाखल आजपर्यंत केलेला नाही. म्हणून फॅक्टरीजच्या संबंधित सुद्धा असाच भाग येतो की द लॉ विच एक्झेम्प्ट द फॅक्टरीज रन बाय गव्हर्नमेंट from operation but applied to other factories or local authorities, it was not held not to be discriminative. So government काय करू शकते? State can discriminate itself in its own favor. दुसऱ्यांपेक्षा स्टेट वेगळा आहे हे दाखवून देऊ शकते, कारण आर्टिकल 14 itself is saying that state is different and persons are different. So that is why this law is not violative of equal protection of law. तीसरा आहे टॅक्स लॉज. The state has wide power in selecting person or object it will tax, and its statute is open to attack on the ground that it taxes some person and object and not the other. आता टॅक्स घेताना सुद्धा बघा किती डिफरन्सेस आहेत, आणि सगळं असून इक्वल प्रोटेक्शन ऑफ लॉ, इक्वालिटी बिफोर लॉ अँड इक्वल प्रोटेक्शन ऑफ लॉ. कोणी कार विकत असेल तर कारसाठी लागणारा टॅक्स वेगळा आहे, कोणी धान्य विकत असेल तर धान्यावर लागणारा टॅक्स वेगळा आहे. सो देर इज अ डिफरन्स बिटवीन दिस टॅक्स, objects, selected persons and the statute. And if someone want to attack on the ground of taxes,
he may attack on the statute. Here, the objects have to be get seen. So, it is open to the state to decide the basis of taxation and to alter the same for from time to time. आणि म्हणूनच बघा आपल्याकडे अल्टरेशन झाले. जीएसटीचा कायदा लागू झाला. सगळ्याच्या सगळ्या आयटमवर जीएसटी लागला. आणि जे पहिले वॅट टॅक्स होते, सेल्स टॅक्स होता, सेंट्रल सेल्स टॅक्स होता, एक्साइज ड्युटी होती, असे बरेच वेगवेगळे टॅक्सेस जे होते बाहेरून मध्ये स्टॉक आणण्यासाठी, म्हणजे एका डिस्ट्रिक्ट मधून दुसऱ्या डिस्ट्रिक्ट मध्ये जर जात असेल एखादा स्टॉक, तर तुम्हाला त्या डिस्ट्रिक्ट मध्ये एंटर केल्याबरोबर त्या डिस्ट्रिक्ट मध्ये तुम्हाला टॅक्स द्यावा लागायचा. तो वाचला. आणि म्हणून इथे जे आहे बेसिस ऑफ टॅक्सेशन वेगळं केलेलं आहे. आता बघा एक एक्झाम्पल घेऊया. जीएसटी सगळ्यावर आहे, पेस्टवर आहे, आपण खायला बाहेरून पदार्थ आणतो त्याच्यावर आहे, आपण इन्शुरन्स करतो त्याच्यावर आहे, आपण कपडे घेतो त्याच्यावर जीएसटी आहे. कमी आहे पण आहे. परंतु टॅक्सेशनला कसं ठेवायचं, सगळ्याच ॲटमवर लावायचा का नाही लावायचा, तर 2-3 ॲटम सोडून दिले गव्हर्नमेंटनी. जसं पेट्रोल आहे, दारू आहे, याच्यावर आजही वॅट टॅक्स, सेंट्रल सेल्स टॅक्स, स्टेट टॅक्स जो काही आहे सगळा लागतो. आणि म्हणून दारूची किंमत, पेट्रोलची किंमत वाढू लागली. एक जीएसटी, एक टॅक्स जर त्याच्यावर ठेवला, पेट्रोल, डिझेल आणि दारूवर जर ठेवला, तर लोकांना अजून दारू स्वस्त झाली म्हणून प्यावीशी वाटेल, लोकांना पेट्रोल स्वस्त झालं म्हणून घरात धड गाड्या फिरव वाटतील. एवढं महाग पेट्रोल झालं तरी पोरं फिरवणारी गाड्या फिरवतात, नुसतं फिरणारी. सो हियर इट इज the open to decide the basis of taxation and alter the same from time to time. The state is not obliged to tax everything in order to tax something. प्रत्येक याला त्यांनी टॅक्स नाही लावलेला, काही गोष्टींना मोकळे सोडलेला आहे, तिथे टॅक्स नाही, पण बाकी सगळ्या गोष्टींना टॅक्स लावलेबल. So, in this particular case, Mohandas versus State of Karnataka, AIR 2005, Supreme Court 2178, classification based on difference in the value of the article or economic superiority of the person of incidence have been held not to be violative under Article 14. आता या केसमध्ये आर्टिकल्स वेगवेगळे आहेत, त्याची इकॉनॉमिक सुपेरियरिटीच्या अनुसार त्याची प्राइस ठेवलेली असेल तर ते पॉसिबल आहे. आणि त्याचे टॅक्सेस सुद्धा वेगवेगळे द्यावे लागतील, तेही पॉसिबल आहे. सो इन दिस वे the tax laws are working, though they are having the different purpose, still then they are eligible to become under Article 14. Article 14 मध्ये ते दिसलं पाहिजे आणि त्या हिशोबाने रिझनेबल बेसिस ऑफ क्लासिफिकेशन जे आहे ते त्याच्यामध्ये आपल्याला कळतं. सो फॉलोड, इफ यू हॅव फॉलोड प्लीज टाइप फॉलोड इन द चॅट बॉक्स. Great.